अनेक वर्ष गावांवरती रुसलेलं पाणी शेकडो गावांनी गेल्या काही वर्षात स्वतःच्या मेहनतीने गावांमध्ये परत आणलं. निमित्त ठरलं 2016 पासून महाराष्ट्रात सुरू झालेली सत्यमेव जयते वॉटर कपची चळवळ. आणि या चळवळीत खारीचा पण महत्त्वाचा वाटा उचलला महाराष्ट्रातल्या नव्या युगाच्या नव्या दमाच्या लहानग्या सैनिकांनी. ही लहान पावलं जिथे जिथे पाण्याच्या कामासाठी पुढे सरसावली तिथे तिथे आनंदाचा झरा अखंड वाहत राहिला. आणि त्याच झऱ्यानं गावांना नंतर पाणीदारही केलं. या बच्चे कंपनीचा उत्साह इतका प्रचंड होता की कठीण कठीण वाटणारी उद्दिष्ट गावकऱ्यांनी फक्त या पोरांच्या हसऱ्या चेहऱ्याकडे निश्चयी मुद्रेकडे बघत लीलया साध्य केली. मी सर्व विद्यार्थ्यांना तयार केलं व आमची एक घट्ट तुफान सेना तयार केली. माझी 150 मुलांची टीम आहे. आणि म्हणूनच जय जवान जय किसान आणि आता जय लहान. दोस्तों नमस्कार नमस्कार नमस्कार. तुफान आलयाच्या नवीन भागात तुमचं स्वागत आहे. आपल्या फार्मर कपचं हे तुफान जे आहे ना, आपल्या शेतकऱ्यांनी उठवलेलं हे तुफान आहे. शेतीच्या व्यवसायात सुरू झाला एक नवा अध्याय, उसळली आहे एक लाट नव्या चैतन्याची. आणि आपल्या शेतकऱ्यांसोबतच या लाटेवर स्वार झाली आहे आपल्या महाराष्ट्रातली चिल्लर पार्टी म्हणजे लहान मुलं. मला कळत नाही लहान मुलांना चिल्लर का म्हणत असतील. मला वाटतं चिल्लर ही अशी वाजवल्यानंतर खुळखुळ खुळखुळ वाजते, तशी लहान मुलं एकत्र आली की अशी खळखळ वाजतात. तर काय नाही, या लहानग्यांचा उत्साह शिवारभर पसरला आहे आणि या उत्साहाने शेतातल्या मातीच्या कणाकणाला रोमांच फुटलेत. तेव्हा आजचा एपिसोड खास चिल्ड्रन स्पेशल एपिसोड असणार आहे. काय ना मित्र, काय होतं की मोठी माणसं नेहमी लहान मुलांना सारखं शिकवतच असतात. म्हणजे घरी शिकवतात, दारी शिकवतात, रस्त्यावर शिकवतात, चौकात जिथे दिसेल तिथे लहान मुलांना शिकवत सुटतात. पण आज आपण याच्या अगदी उलट करणार आहोत. आज आपण वयाने मोठी माणसं लहान मुलांकडून बऱ्याच गोष्टी शिकून घेणार. होय, मोठी माणसं लहान मुलांकडून शिकून घेणार आहोत. 6 वर्षांपूर्वी बीड जिल्ह्यातील श्रीपतरायवाडी या गावाने वॉटर कप मध्ये जोरदार कामगिरी केली. आता वेळ आली होती फार्मर कप मध्ये जोमाने उतरायची. पण प्रशिक्षणाची तारीख येऊन ठेपली आणि एक आगळीच समस्या गावकऱ्यांसमोर उभी राहिली. सगळ्या महिलांना विचारलं पण दुसऱ्याच दिवशी अखंड हरिनाम सप्ताह होता. सगळ्या महिलांनी सांगितलं की 3 वर्षानंतर सप्ताह गावात होते, कारण कोरोनामुळे सप्ताह झाला नव्हता, आम्ही जाणार नाही. आणि त्याच दिवशीच माझ्या बहिणीचं लग्न होतं, मग त्याच्यामुळं मी पण जाऊ शकत नव्हते. मग गावाचं ट्रेनिंग चुकेल की काय असं वाटायला लागलं. पण तेवढ्यात गावातला एक मुलगा पुढे आला. मग पवनला एवढं मावशीचं लग्न असताना सुद्धा पवन म्हणला, आई तुम्ही नाही जाणार ना तर नका जाऊ, पण मी आपलं गाव बाद होऊ देणार नाही स्पर्धेतून. मग ह्यानी त्याचे त्याच दिवशी ज्या दिवशी जायचं त्या दिवशी 4 मित्रांना काढलं. असे मिळून 5 जण बोरखेडे येथे ट्रेनिंगला गेले. प्रशांत, अभिषेक, ओमकार, रितेश आणि पवन मुलांची ही टोळी ट्रेनिंगला पोहोचली आणि सुरू झाली धमाल. त्यांनी हसत खेळत आम्हाला शिकवलं, फिल्म्स दाखवल्या, गटशेतीची संकल्पना आमच्या समोर मांडली. ट्रेनिंगने भारावून गेलेली ही मुलं गावात परतली आणि त्यांनी गावातलं वातावरण ढवळून काढलं. आणि आल्यानंतर आम्ही गावातून लोकांना गटशेतीविषयी माहिती सांगितली, एकत्रित केलं लोकांना आणि त्यांना फार्मर कपविषयी माहिती दिली, फिल्म दाखवल्या 2-3. मग त्यांना माहिती झालं की फार्मर कप काय आहे, पाणी फाउंडेशन काय घेऊन आलेलं आहे. मग शेतकऱ्यांना पण वाटलं की आपण गट केला पाहिजे. फार्मर कप बद्दल मला काहीच माहित नव्हतं, पण माझ्या पवननी मला सांगितलं की आई फार्मर कप स्पर्धा काय आहे, गट कसे तयार करायचे, मार्केटिंग कसं करायचं, बीज प्रक्रिया कशी करायची, उगवण क्षमता कशी बघायची, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी या मुलांनी केलेल्या आहेत. मुलांच्या या प्रयत्नाने गावात फार्मर कपची मुहूर्तमेढ रोवली गेली. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. चला श्रीपतरायवाडीच्या इतिहासात जरा 6 वर्ष मागे जाऊया. वॉटर कप दरम्यान या गावात मुलांची एक तुफान सेना आघाडीवर होती. हीच ती सेना. आणि या सेनेतला हा एक चिमुकला शिपाई म्हणजे आपला पवन. ओळखलं का? पाण्याचा खूप दुष्काळ झालाय, पाऊस काही पडेना गेलाय. आम्हाला मोठं झाल्यानंतर पाण्याचं संकट येऊ नये त्याच्यामुळे आम्ही आत्ताच काम करतोय. आम्ही मुलं दिसायला खूप छोटे आहेत, पण आमच्या अंगामध्ये खूप मोठी ताकद आहे. आमिर खानजी, तुम्ही जे तारे जमीन पर पिक्चर काढला होता ना, आम्ही पाणी जमीन पर असं तयार करणार आहोत. चिमुकल्या पवनचं म्हणणं तुफान सेनेच्या मुलांनी खरं करून दाखवत आज श्रीपतरायवाडीत खरं पाणी जमीन पर आणून दाखवलं. आणि 6 वर्षानंतर पुन्हा एकदा पवन आपल्या लाडक्या आमिर सरांसाठी
पुन्हा एक नवीन मेसेज घेऊन आलाय. आमिर खान जी, मी तुम्हाला 6 वर्षापूर्वी सांगितलं होतं की आम्ही पाणी जमीन पर आणून दाखवणार, तर खरोखर पाणी आले आणि आम्ही रोज सकाळी तुफान सेना पोहण्यासाठी जातो. तर यावेळी तुम्ही पण येणार का? अरे घुमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे पानी में ऐश करेंगे और क्या. दोस्तो, लहान मुलं आणि पाणी फाउंडेशन यांचं एक फार जुनं म्हणजे अगदी 2016 पासूनचं अतूट नातं आहे. वॉटर कपमध्ये लहान मुलांनी एवढी मजा केली, एवढी तुफान कामगिरी केली आहे की अक्षरशः वॉटर कप गाजवून सोडला. ही लहान मुलं आपल्या डोळ्यात देखत कधी मोठी होतात कळतच नाही हो. असंच वॉटर कपची ही मुलं कधी मोठी होऊन ती फार्मर कपची मुलं झाली आम्हाला देखील नाही कळलं. 4 वर्षांपूर्वी तासगाव तालुक्यातील चिखलगोठण या गावाने वॉटर कपमध्ये जोरदार काम केलं होतं आणि या कामामागे होता ऊर्जेचा एक अखंड झरा, चिमुकल्या वैभवीच्या रूपात. मी श्रमदान एवढं नाही तर एवढं केलंय. इतकं मोठं शेततळी खोदलंय, इतकं मोठं शेततळी खोदलंय, तुमच्या डोळ्यात असं किती भारावून जाईल. इतकं मोठं शेततळ, ज्या आजपर्यंतच्या विहिरी कोरड्या होत्या त्या आता पूर्ण भरून चालल्यात. आमचं गाव पाणीदार झालं. आता ऊर्जेचा हा झरा मोठा झालाय आणि अख्ख्या गावाला फार्मर कपसाठी प्रेरणा देतोय. फार्मर कपच्या माध्यमातून खूप काही शिकायला मिळते. जर आपण पुढाकार घेऊन आपण जर पुढे जाऊन जर गटशेतीच्या माध्यमातून सर्व लोकांना सांगितलं तरच लोक एकत्र येतील, तरच लोक गटशेती करतील. आपल्यातली ऊर्जा बघून लोक एकत्रित येतील आणि गटशेती करतील. चिखलगोठण गावातला वैभवी नावाचा हा ऊर्जेचा धबधबा असाच खळखळत राहो ही शुभेच्छा. वा पवन, वैभवी, वा. वॉटर कप पासून ते फार्मर कप पर्यंत तुमचा तोच उत्साह, तीच जिद्द, तीच तळमळ, खरंच कमाल आहे. मंगळूरपीर तालुक्यातील चिंचाळा गावचे श्याम भगत फार्मर कपच्या प्रशिक्षणावरून घरी परतले. इतके दिवस आपला मुलगा शाळेतून घरी परतल्यावर आज काय काय शिकवलं असा प्रश्न विचारणाऱ्या वडिलांना हाच प्रश्न आज त्यांचा मुलगा साहिल विचारत होता. घरी आल्यानंतर मी त्यांना जिद्द केली, त्याचं डोकं खाल्लं मी की मला सांगा. लय डोकं खाल्लं. मग आखरीने माझ्या बाबांना तिथं म्हणे उगमक्षमता आणि बीज प्रक्रियेबद्दल माहिती दिली. पण एवढ्यावरच साहिलचं काही समाधान झालं नाही. मग साहिलने वडिलांसोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली उगवण क्षमता तपासणी आणि बीज प्रक्रिया या दोन्ही गोष्टी प्रत्यक्षात केल्या. पहिले तर ड्रम सुरू केल्यानंतर त्यात सोयाबीन टाकले. मग 150 ml पाणी घेतलं, 150 ml कास्केट दवाई घेतली, त्या बॉटलमध्ये टाकलं, त्याला छिद्र पाडल्यानंतर मशीन फिरायला लागली. 10 मिनटं त्या दवाई टाकली आम्ही. मग फारी घेतली, त्या खाली टाकल्यानंतर आम्ही वाळू घेतल्यानंतर ते पेरण्यायोग्य आहे. इतकं चोख ज्ञान अवघ्या 13 वर्षाच्या साहिलने काही क्षणात मिळवलं आणि आता हेच ज्ञान त्याला त्याच्या खास मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचं होतं. आम्ही मीटिंग घेतल्यात 4-5 मित्र होते. मग त्यांच्या आम्हाला वडिलांना सांगायचं होतं की तुम्ही बीज प्रक्रिया आणि उगमक्षमता करा. आणि मग साहिल, आरुषी, अनिरुद्ध आणि तेजस्विनी या चौकडीचा मोर्चा वळला सर्वप्रथम आरुषीच्या वडिलांकडे. मुलं कसे असतात, एखादा हट्ट असते मुलांचा की मला बाबा हे वस्तू पाहिजेच आहे, तर ते मुलांची पुरवायच लागते. नाही पुरवले की ते आपल्याशी असे तंब फुगून राहतात. की मग मी असा विचार केला की चल बाबा, तुझं काय म्हणणं आहे ते तुम्हाला सांग, मी ते तुझं पुरवतो. बस हाच फॉर्म्युला सगळीकडे लागू पडला आणि मग या चौकडीने आपापल्या वडिलांकडून बीज प्रक्रिया आणि उगवण क्षमता तपासणी करूनच घेतली. आणि मग या पोरांनी हा झंझावात गावभर पसरवला. आम्हाला वाटलं पूर्ण गावाला सांगायचं. मग आम्ही पूर्ण गावाला सांगितलं, तुम्ही पण असं करा, तुमचं पण उत्पन्न वाढेल, कमी खर्च होईल, तुमचा पण फवारणी वाचेल तुमची. गावातल्या जवळजवळ 80% लोकांनी उगवण क्षमता तपासणी व बीज प्रक्रिया केली आणि त्यानंतरच पेरणी केली. एक चांगल्या प्रकारचं पीक आज चिंचाळा गावामध्ये दिसत आहे. तर त्याच्या मागचं जे श्रेय खरं या बच्चे कंपनीला जाते. आज चिंचाळ गावचे गावकरी या मुलांवर जाम खुश आहेत आणि मुलं डबल खुश. वा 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 साहिल, शाबास बेटा. या बच्चे पार्टीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अख्ख्या गावचे तुम्ही मास्तर झालात. हो, पण नाही, त्यासोबत गावातल्या मोठ्या माणसांचंही मी अभिनंदन करतो, कारण तुम्ही या लहान मुलाकडून शिकून घेण्याची तयारी दाखवली, त्यांना प्रतिसाद दिला
आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेतली. वा वा वा. आता चला जाऊया आपण बीडमधल्या पिंपळगाव घाट या गावात आणि बघूया तिथल्या मुलांचा पराक्रम. बीड जिल्ह्यातलं गाव पिंपळगाव घाट. गावातल्या भाई उद्धवराव पाटील माध्यमिक विद्यालयात इयत्ता 7वीत शिकणाऱ्या सयाजीला अगदी योगायोगाने फार्मर कपचं प्रशिक्षण घेण्याची संधी मिळाली. प्रशिक्षणाला जाण्यासाठी ठरलेल्या काही प्रतिनिधींना आयत्या वेळी जाता नाही आलं. 1-2च लोक निघल्यावर मग आम्हाला असं वाटलं की आता काय करावं, म्हणून मग आमच्या मुलाला काय केलं, चल म्हणलं तुला पण सोबत घेऊ. मग त्याला वाटलं नवीन काहीतरी असेल म्हणून चला म्हणला. अवघ्या 12 वर्षाच्या सयाजीच्या मनावर या प्रशिक्षणाने भलताच प्रभाव पडला. गावात परतल्यावर सर्वात पहिलं त्यानं काय केलं, प्रशिक्षणात शिकवल्याप्रमाणे स्वतःच्या घरच्या बियाण्यांची उगवण क्षमता तपासणी. आपल्याला जमतंय हे लक्षात आल्यावर सयाजीने जे पुढचं पाऊल उचललं ते खरोखरच कौतुकास्पद होतं. उगवण चाचणीचा प्रयोग घरी झाल्यानंतर तो शाळेमध्ये गेला तर त्यांनी सोबत बियाणं नेलं, 2 गोणपाट नेले. शाळेत गेल्यानंतर त्यांच्या सरला माहीत नव्हतं हे काय चाललंय म्हणून. तर मग ते सरला नंतर शाळेमध्ये गेल्यानंतर बोलला की सर आपल्याला उगवण चाचणीचा प्रोग्राम घ्यायचा आहे. सरांची कौतुकाची थाप आणि परवानगी मिळाली आणि सुरू झाला शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांसमोर सयाजी गुरुजींचा उगवण क्षमता तपासणी वर्ग. 100 ब्या हातरायच्या, 10 लाईनी करायच्या, 10-10च्या 10 लाईनी करायच्या. प्रक्रियेचा एक एक टप्पा आणि त्याचं महत्त्व सयाजी इतका व्यवस्थित समजावून सांगत होता की सर्व विद्यार्थी अगदी मन लावून ऐकत होते. आणि जे अपेक्षित होतं तेच घडलं. मग शाळेतून येताना माझ्या डोक्यात असा विचार होता की पप्पाला घरी आल्यावर सांगायचं. 2 वर्षापूर्वी आमचे बी पेरल्यावर नुकसान झालं, ते उगवलंच नाही. आमचं नुकसान झाल्यामुळं हे माझ्या डोक्यात होतं की आपण पण घरी जाऊन करायचं आणि पप्पाला सांगायचं. हे पप्पानी पण ऐकलं आणि पप्पानी पण केलं, म्हणजे मी सांगन तसं केलं. मला उगवण क्षमता चाचणी ही काहीच माहीत नव्हती. मुलींनी सांगितल्यानंतर ते कळलं त्याचं की काय महत्त्व आहे ते यावर्षी आता आम्हाला अनुभवायला भेटलं. 85% पुढे आमचे बी वापले म्हणून आम्ही पेरलं ते. आमची सोयाबीन आता खूप चांगली. खात्री झाली की ही उगवण क्षमता बघणं गरजेचंच आहे. नुसतंच अंजलीने नाही तर सयाजीच्या जवळजवळ 60 मित्रमैत्रिणींनी आपल्या घरच्यांचं मतं आणि मनपरिवर्तन केलं आणि हे वारं हळूहळू गावभर पसरलं. हा प्रयोग अतिशय यशस्वीपणे आम्ही शाळेमध्ये केला आणि त्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी जाऊन सुद्धा केला. आणि आज सुद्धा ते बियाणं त्या शेतकऱ्यांनी जे पेरले अतिशय सुंदर उगवलेलं आहे. खरंच बदल घडवायचा असेल तर त्याला वय, उंची, काळ, वेळ या गोष्टींचं बंधन आड नाहीयेत. छोट्या सयाजीने हे सिद्ध करून दाखवलंय. वा वा वा. सयाजी राजे उगवण क्षमता चाचणीची तुफान मोहीम फत्ते केल्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सेनेला आमचा मानाचा मुजरा. निंबाचे झाड शोधले, त्याच्या खाली मस्त मजा केले, खेळले, हसले. आता दोस्तो हो, तुमचं बालपण जर तुम्ही महाराष्ट्रात घालवलं असेल तर उन्हाळ्यात तुमच्या आजीने किंवा आईने तुम्हाला पकडून तुमचं नाक दाबून कडुलिंबाचा कडू रस तुम्हाला नक्कीच पाजला असेल. तो आरोग्यासाठी चांगला असतो मान्य, पण तो इतका कडू माझ्या जिभेवर अजूनही ती चव रेंगाळते. तर इथे सांगायची गोष्ट अशी की या निंबाच्या झाडाचा आणि लहान मुलांचा नेहमी 36चा आकडा असतो, पण आपल्या फार्मर कपमध्ये काहीतरी वेगळंच चित्र दिसतंय. निंबोळीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. निमार्क म्हणजेच निंबोळी अर्क विषमुक्त शेतीत एक अत्यंत महत्त्वाचा उपाय जो तयार केला जातो कडुनिंबाच्या निंबोळ्यांपासून. शहादा तालुक्यातील मानमोडे गावातील नवजीवन शेतकरी गटाने निंबोळी अर्क तयार करायचं ठरवलं. यासाठी मोठ्या प्रमाणावर गरज होती निंबोळ्यांची. एकट्याने जमा करणं हे काम काही सोपं नाही आहे. जमिनीवर बसायचं आणि एक एक निंबोळी वेचायची, तर त्यामुळे ते कष्टाचं काम होतं. गावातील मोठ्यांना निंबोळ्या गोळा करताना पाहून कुतूहलापोटी तिथे हजर झाली गावातली चिल्लर पार्टी. तेवढ्यात 2-3 मुले आले, ते वेचू लागले. अगदी सहज सुटू निंबोळ्या गोळा करणाऱ्या मुलांना गावकऱ्यांनी नैसर्गिक कीड नियंत्रणात निंबोळी अर्काचं महत्त्व समजावून सांगितलं. निंबोळ्या गोळा करायला आम्ही आहोत ना, मग टेन्शन काय कोले नाही का म्हणत मुलांची ही वानर सेना कामाला लागली.
लिंबोळाचे झाड शोधले, त्याच्या खाली मस्त मजा केले, खेळले, हसले. हसत खेळत मजा करत या चिल्लर पार्टीने तब्बल 300 किलो एवढ्या निंबोळ्या गोळा केल्या. गावकरी मुलांवरती खूपच खुश झाले आणि त्यांनी मुलांना बक्षीस म्हणून काही पैसे सुद्धा दिले. मग काय, मुलांचा आनंद अजूनच ओसांडून वाहू लागला. त्यांनी मला 10 रुपये दिलं. मग मी एक पेन घेतलेली आईला, माझ्याकडे नाही होते म्हणून. मला चॉकलेट आवडते म्हणून मी चॉकलेट भाला घेतली. सगळे दोस्त मिळून खाल्ले. मी वही पेन पुस्तकातला दिली आणि मी छान वाटलं. अशा प्रकारे मानमोडे गावच्या या मुलांनी मोठ्यांची मदत करत सर्वांचीच शाबासकी मिळवली. चला आता जाऊया आष्टी तालुक्यातील सराटे वडगावला आणि भेटूया तिथल्या बच्चे पार्टीला. सराटे वडगावच्या शेतकऱ्यांनी दशपर्णी अर्क म्हणजेच 10 गुणकारी वनस्पतींच्या पाल्यापासून बनणारं एक प्रभावी जैविक कीटकनाशक बनवायचं ठरवलं. पण समोर एक प्रश्न उभा राहिला. आषाढी एकादश होती आणि बरेचसे शेतकरी हे पंढरपूरला गेलेले होते आणि आम्ही 5-6 जण राहिलेलो होतो. पण इथेही मोठ्यांच्या मदतीला धावून आली सराटे वडगावची बच्चे पार्टी. 10-12 मुलं एकत्र आले आणि म्हटले आपण दशपर्णी अर्क तयार करू. आज सगळे बाबा अंकल वगैरे सगळे देवाला गेलेत ना, तर आपण वेगळं काहीतरी घरी काम करू असं मुलांनी ठरवलं. मग काय, ही बच्चे कंपनी लागली कामाला. कामही होऊ लागलं आणि नकळत ज्ञानही मिळू लागलं. आता मुलांना काही झाडांचा परिचयच नव्हता. आता घाणेरी कशाला म्हणायचं, गुळवेल कशाला म्हणायचं, आता हे मुलांनी बऱ्याच वेळा पाहिलेलं होतं, परंतु ते कशाला काय म्हणायचं हे माहीत नव्हतं. तर या दशपर्णी अर्कामुळे ह्या 10 वनस्पतीचा परिचय चांगल्या प्रकारे मुलांना झाला. कडुलिंब, पपई, कन्हेरी, रुईटी, लसूण, धोत्रा अशा अनेक प्रकारच्या वनस्पती होत्या. गावातल्या बच्चे पार्टीमुळे आज सराटे वडगावमध्ये मोठ्या प्रमाणावर दशपर्णी अर्क बनून तयार आहे आणि विषमुक्त शेतीकडे गाव आगेकूच करतंय. वा वा वा, शाब्बास पोरांनो. शेतीच्या बाबतीत, निसर्गाच्या बाबतीत एवढी सजग झालेली या लहान मुलांची ही फौज पाहून कौतुक वाटतं. फार्मर कप स्पर्धेची रंजकता ही मुलं वाढवत आहेत. घेऊया एक छोटासा ब्रेक. पोरांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ना फार्मर कपची जान आहात, जान. वा वा वा, मजा धमाल. या एपिसोडमध्ये वेळेअभावी आपण लहान मुलांच्या काही मोजक्याच गोष्टी पाहिल्या, पण अवघ्या महाराष्ट्रात फार्मर कपच्या प्रत्येक गावात चिल्लर पार्टी अगदी सुसाट कामगिरी करते. पोरांनो, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ना फार्मर कपची जान आहात, जान. अशीच कामगिरी करत राहा, मोठ्यांना प्रश्न विचारत राहा. त्यांनी जर कामाचा आळस केला तर छडी घेऊन तयार राहा. त्यांची चूक होत असेल तर त्यांना वेळीच सावध करा, कारण आपल्या फार्मर कपचा हा प्रवास लांबचा आहे. हे चैतन्य, हा उत्साह असाच कायम असू द्या. मज्जा करा. भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या गोष्टी घेऊन. कळावे लोभ असावा, तुफान आलाय.